स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय मराठी, पाठ 14वा, आदर्शवादी मुळगावकर. प्रश्न पहिला, योग्य उदाहरण लिहा. मुळगावकर यांचा आदर्शवाद. टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन. मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी. वृक्षपेढीसारखा कल्पक उपक्रम. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. मुळगावकर यांचे गुणविशेष. आदर्श, सचोटी, सज्जनपणा, कार्यक्षमता. मुळगावकर यांची कर्तव्यदक्षता. थोड्याच दिवसात देशी बनावटीची मालमोटार तयार करण्याची सरकारची अट पूर्ण केली. उत्पादनाच्या दर्जाबाबत कमतरता खपवून घेतली नाही. तंत्रज्ञ घडवण्याचे कर्तव्य पार पाडले. कारखाना अवाढव्य वाढून तो हाताबाहेर जाऊ दिला नाही. प्रश्न तिसरा, खाली काही उदाहरणे दिली आहेत. या उदाहरणांवरून मुळगावकरांच्या व्यक्तिमत्त्वाचे तुम्हाला जाणवलेले पैलू लिहा. मुळगावकरांनी केलेले सामाजिक कार्य. एक, सहानुभूती. 2, अनुकंपा. 3, मूलभूत सुधारणांवर भर देणारी दृष्टी. आदर्श कारखान्यासाठी मुळगावकरांनी घेतलेले निर्णय. एक, दूरदृष्टी. 2, आदर्शवाद. 3, गुणवत्ता सुधारण्यासाठीची तळमळ. प्रश्न चौथा, वैशिष्ट्ये लिहा.
लंडनच्या स्थापत्य विषयाची पदवी. लंडनच्या पदवी परीक्षेच्या अभ्यासक्रमात पुस्तकी शिक्षण होतेच, शिवाय प्रत्यक्ष कारखान्यात काम करावे लागे, मगच पदवी मिळत असे. टेल्कोचा पुण्यातील कारखाना. उत्पादन व व्यवस्थापन या दोन्ही दृष्टींनी कारखाना पहिल्या दर्जाचा आहे. हा लौकिक मिळाला. टेल्कोची परंपरा. सर्व दर्जाचे व्यवस्थापक कारखान्यात रोज फेरी मारत असत. ही टेल्कोची परंपरा होती. टेल्कोची मालमोटार. टेल्कोची मालमोटार पहिल्या दर्जाची बनली व त्यात सतत सुधारणा होत गेली. प्रश्न 5वा. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा. मुळगावकर अबोल प्रवृत्तीचे होते. मुळगावकर बोलक्या प्रवृत्तीचे नव्हते. मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात मंदीची लाट होती. मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात भरभराटीची लाट नव्हती. मुळगावकरांचे जीवन असमाधानी नव्हते. मुळगावकरांचे जीवन समाधानी होते. प्रश्न 6वा. अधोरेखित केलेल्या अर्थाचा वाक्प्रचार पाठातून शोधून लिहा. प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. प्रकृतीची हेळसांड केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. शेतीत खूप कष्ट केल्यामुळे यावर्षी रामराव यांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. शेतीत खूप राबल्यामुळे यावर्षी रामराव यांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. आवाक्याबाहेरचे काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले. आटोक्यात नसलेले काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले. स्वतःच्या तत्वांशी समझोता करणे योग्य नव्हे. स्वतःच्या तत्वांशी तडजोड करणे योग्य नव्हे. प्रश्न 7वा. स्वमत. पाठात उल्लेख असलेल्या चीनी म्हणीतील विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करा. माणसे आपल्या भविष्याची तरतूद करून ठेवतात. ही तरतूद वेगवेगळ्या स्वरूपात असते. पैशाच्या स्वरूपातील मदत फार उपयोगाला येत नाही. झाडे लावली तर दरवर्षी फळाफुलांचे
उत्पन्न मिळते, लाकूडही निर्माण होते. झाडांचा हा असा दरवर्षी नियमितपणे फायदा होतो. मात्र कोणत्या झाडांचा कधी, कसा व किती फायदा घ्यायचा हे माणूसच ठरवतो. म्हणून माणूस चांगला घडलेला असेल तर त्याला स्वतःला या गोष्टीचा फायदा होतोच, शिवाय त्याच्या कुटुंबालाही फायदा होतो. अशी व्यक्ती खूप कर्तबगार निघाली तर त्या व्यक्तीचा अखंड समाजालाही फायदा होतो. म्हणून पैसे साठवून ठेवण्यापेक्षा झाडे झुडपे लावली तर त्यांचा माणसांना उपयोग होणारच, पण त्याहीपेक्षा माणसे घडवली तर त्याचा खूप उपयोग होतो. म्हणजे माणसे तयार करणे हा मानवी समाज घडवण्याचा मार्ग आहे. चीनी म्हणीमध्ये नेमके हेच सांगितले आहे. टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे कोणते हेतू असावेत असे तुम्हास वाटते? मालमोटारीचा ड्रायव्हर देशभर विविध प्रदेशात फिरत असतो. तो कधी जंगलातून प्रवास करतो तर कधी वाळवंटी प्रदेशातून. उंच सखल प्रदेश, सपाट प्रदेश, दलदलीचा प्रदेश, अतिथंडीचा प्रदेश, प्रचंड पाऊस कोसळणारा प्रदेश अशा विविध प्रकारच्या परिसरातून आपली मालमोटार प्रवास करीत असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या परिसरातील वातावरणात आपली मालमोटार कशी चालत असेल? काही अडचणी निर्माण होत असतील का? मोटारीच्या स्वरूपात उणिवा राहिल्या असतील का? अशा प्रश्नांची उत्तरे ड्रायव्हरशी केलेल्या संवादातून मिळतात. गाडीत काही उणिवा असतील तर त्या दूर करता येतात. आपली मोटार अधिकाधिक निर्दोष करण्याची संधी मिळते. या सर्व कारणांमुळे टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी मुळगावकर यांनी संवाद साधला असावा.